नमस्कार मित्रांनो, मी किशोर एकनाथ आमले, मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, हे जे आपलं मशीन आहे बळीराजा वीडर, ह्याचं आपण नाव ठेवलं आहे बळीराजा वीडर. 52cc 2 स्ट्रोकचं जे इंजिन आपण वापरून आपण जे बनवलं होतं, ह्याच्या मागं पण अजून चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ भेटतील. तर ह्याच्यात एक मॉडिफिकेशनची खूप रिक्वेस्ट येत होती भरपूर लोक, म्हणजे ऊसाचे जे तुरीचे शेतकरी आहेत, तर त्यांच्याकडून बरेच जणांची इन्क्वायरी येत होती की खत पेरणीसाठी सुद्धा आपल्याला हे करता येईल का. तर त्याच अनुषंगातून आपण हे तयार केलेले आहे. हा जो पाण्याचा जारचा बॉटल आहे ते आपण याच्यावरती फिट करून खाली वॉल सिस्टीमने खत सोडायचे, खत जे फर्टिलायझर हॉपर आहे तो आपण या ठिकाणी बनवलेला आहे. याचा वापर तुरीचे शेतकरी तुरीमध्ये खत पेरणीसाठी, हळद झाली किंवा मग ऊसामध्ये जे शेतकरी आहेत तर ऊसामध्ये खत पेरणीसाठी आपण वापर करू शकतो. ह्या ज्या चेंबरची कॅपॅसिटी आहे 18 ते 20 किलो अशी आहे. वजनानुसार खत 18 ते 20 किलो खताची कॅपॅसिटी या बॉटलची आहे. तर या मशीनचा प्रामुख्याने उपयोग ऊसामध्ये खत पेरणीसाठी आपण करू शकतो. जे आपले सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या क्षेत्रात जे ऊसाचे मेन शेतकरी असतात तर ते याचा वापर करू शकतात. त्याचे जर ऊसाची 4.5 फुटी सरी असेल तर एकरी 4 ते 4.5 तासामध्ये एवढं एकरी खत पेरणी करू शकता. आणि जर आपण समजा याला खत पेरणी करून भर जरी लावायची अटॅचमेंट, रेझर एक साईड रेझर जरी जोडला तरी खत पेरणीसोबत आपण त्याला बरसुद्धा लावायचं काम करू शकतो. जी लहान बांधणी आहे, मोठी बांधणी नाही करू शकत समजा, पण लहान बांधणी आपण या मशीनने 100% करू शकतो. जर कोणी मशीनसाठी इच्छुक असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपले वेबसाईटची लिंक आहे, ती खाली जाऊन तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. किंवा मग व्हॉट्सॲप नंबरसुद्धा आहे माझा, व्हिडिओमध्ये स्क्रोल होत असेल किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता मशीन. तर हा जो वॉल आहे, हा वॉल खताचा फ्लो रेट ॲडजस्ट करण्यासाठी आहे. आणि खत अडकायचा वगैरे चान्स ह्याच्यात नसतो जास्त करून, कारण इंजिनचं जे व्हायब्रेशन आहे तेवढं थोड्या प्रमाणात ह्या चेंबरलासुद्धा येत असतं. त्याच्यामुळे खत अडकलं तरी ते व्हायब्रेशननी खाली पडून जातं. याचा फ्लो रेट भरपूर आहे. फ्लो रेट आपण असा फ्लो रेट याचा आहे. किती पण जास्त प्रमाणात याने खत सोडू शकतं, पूर्ण पाईप भरून सुद्धा चालू शकतं खत. तर याच्यात 18 किलोपर्यंत खत आपण टाकू शकतो. म्हणजे एका कडेला जर सुरुवात केली तर मध्ये एखादी गोण ठेवली तर दुसऱ्या कडेला एंड टू एंड आपण खत पेरणी करू शकतो. फक्त ऊसालाच नाही तर ऊसा व्यतिरिक्त तूर, हळद वगैरे कुठल्याही पिकाला आपण जर एक लाईनमध्ये खत टाकायचं असेल तर त्यांनी आपण ह्या मशीनने करू शकतो. तर ह्याचा आपण आता डेमो पाहूया. ऑन ऑफचं स्विच नेहमीप्रमाणे. पाईप कुठे बार
डायरेक्ट गाडून जाते खत, दिसतच नाही पडताना. धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि प्रोडक्टबद्दल कोणी इंटरेस्टेड असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा, आपल्या वेबसाईटची लिंक पण आहे, ते जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा मग पाहू शकता. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करत राहा कष्ट, कारण वावर आहे तरच पावर आहे.